नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकलेला, आज म्हणलं जरा एक व्हिडिओ बनव। खूप दिवस झाले, आज जवळपास 7-8 दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नव्हता, तर म्हटलं आज एक व्हिडिओ बनवू टाकू। महत्त्वाचा विषय खूप महत्त्वाचा आहे। तुमचे सर्वांचे ऑनलाईन लेक्चर चालू आहेत, बरोबर आहे का नाही? ऑनलाईन लेक्चर चालू त्याच्यामुळं तुम्हालाच माहिती आहे तुमचं काय परिस्थिती चालू आहे ऑनलाईन लेक्चरची, कसं आहे लेक्चर काय वगैरे ते तुमचं तुम्हालाच माहिती आहे। तर चला मित्रांनो, तुम्हाला मी आता सांगणार आहे, तुमच्याकडे पुस्तकं नाहीत, भरपूर जणांकडे पुस्तकं नाहीत, भरपूर जणांना पुस्तकं भेटलेली नाहीत, स्टोर्स बंद होते किंवा अवेलेबल नाही स्टोर्स। जरी समजा आता स्टोर उघडलेले सगळे, पण पुस्तकं अवेलेबल नाहीत, भरपूर जागेवर पुस्तकं अवेलेबल नाही। मग तुम्हाला पुस्तकं पाहिजे, तर ते पुस्तक तुम्ही बुक्स तुमचे कसे घेणार? तुम्हाला गाईड्स लागतात, सोल्युशन्स लागतात, ते तुम्ही कसे घेणार, बरोबर का नाही? तर त्याच्याविषयी हा व्हिडिओ आहे। तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझं नाव अविनाश, तुम्ही पाहता टेक हेल्पर हवी। तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे बरं का, लक्ष द्या, शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल। कसं एक ॲप आहे, एक ॲपमध्ये सगळे पुस्तक तुम्हाला भेटून जाणार, सगळे पुस्तकं जेवढे तुमचे पाहिजे का 1 ते 12वीपर्यंतचे सगळे पुस्तकं तुम्हाला ह्या ॲपमध्ये भेटणार। तर हा ॲप असं जास्त काही मोठं नाही किंवा मग असं काही टेन्शन नाही, पण सगळ्याचे ऑनलाईन लेक्चर चालू आहे, सगळ्यांजवळ मोबाईल आहे, पण पुस्तकं सगळ्यांजवळ नाही। तर ह्या मोबाईलमध्ये तुमचे सगळ्यांचे पुस्तकं घेता येणार तुम्हाला, तर त्याच्याविषयी हा व्हिडिओ आहे। तर व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर आता तुम्हाला नेतो माझ्या मोबाईल स्क्रीनवर आणि दाखवतो तुम्हाला ते ॲप यूज कसं करायचं आहे, आणि नंतर तुम्हाला मी शेवटी ॲप पण सांगेन, पण यूज करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे अगोदर, बरोबर का ना? त्याच्यामुळे मी एक तुम्हाला हा ॲप कसा यूज करायचा आहे ते अगोदर सांगून टाकतो। तर चला मोबाईल स्क्रीनवर। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा प्रकारचा इंटरफेस आहे, अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो आहे या ॲपचा तुम्हाला। ह्या ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डाउनलोड बुक्स, म्हणजे तुम्ही जर काही ह्यात बुक डाउनलोड केले असले तर तुम्हाला ह्या डाउनलोडेडमध्ये दिसणार। नाईट मोड आहे, मोर ॲप्स, म्हणजे ह्यांचे याच ॲपचे कंपनी जे आहे किंवा जो ॲप बनवणार आहे त्यांचे अजून खूप सारे ॲप आहेत, किंवा PDF बुकमार्क्स, तुम्ही जे बुकमार्क्स केलेले असतील ते ह्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे। किंवा हे ॲप तुम्ही जर तुमच्या मित्रांना तुम्हाला सांगण्यासाठी हे ॲप शेअर करू शकता, किंवा डायरेक्ट आपला व्हिडिओ शेअर करू शकता, बरोबर का ना? व्हिडिओ शेअर केल्यानंतर जास्त फायद्यात राहील, कारण मित्रांनो व्हिडिओ शेअर केला तर तुमचा जो फ्रेंड आहे त्या फ्रेंडला पण कळणार आहे हे ॲप कसं यूज करायचं, बरोबर का नाही? तर ॲप शेअर करण्याऐवजी तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करा। तर चला, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मराठी मीडियम, उर्दू मीडियम, हिंदी मीडियम, इंग्लिश मीडियम, इंग्लिश NCERT बुक्स, हिंदी NCERT बुक्स, उर्दू NCERT बुक्स, असे सर्व तुम्हाला बुक्स या ठिकाणी भेटणार आहेत। तर त्यानंतर रिझल्ट 10वी आणि 12वीचे रिझल्ट तुम्ही ह्या ॲपवर पाहू शकणार आहेत। त्यानंतर तुम्हाला सोल्युशन्समध्ये 6वी ते 10वीपर्यंतचे गाईड्स किंवा सोल्युशन्स म्हणा तुम्हाला भेटणार आहेत। तर 6वीपासून 12वी सायन्सपर्यंतचे तुम्हाला नोट्स देखील या ॲपवर अवेलेबल राहणार आहेत। तर मित्रांनो बघा, या ठिकाणी नोट्स देखील तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत। तर त्यानंतर नोट्स झाल्यानंतर आर बुक्समध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला ह्या ठिकाणी भरपूर सारे काय म्हणतात त्यांना, लेखक असतात, त्यांचे भरपूर सारे लेखक लिहिणारे असतात, त्यांची तुम्हाला पुस्तकं भेटणार आहेत। तर मी या ठिकाणी दाखवतो तुम्हाला, मी मराठी मीडियमचं मी तुम्हाला गणिताचं पुस्तक दाखवतो। या ठिकाणी पाहू शकतो तुम्ही क्लास 10 केल्यानंतर नाही तर भरपूर सारे बुक्स आलेले आहेत। तर मी डाउनलोड केलेले एक बुक, गणितचं पुस्तक मी डाउनलोड केलं आहे, कारण या ठिकाणी डाउनलोड केल्याशिवाय तुम्हाला कोणतेही बुक बघायला भेटणार नाही आहे। तर बघा, या ठिकाणी गणित भाग 1चं मी पुस्तक डाउनलोड केलेलं आहे, ते अशा प्रकारचं बुक आहे बघा, गणित भाग 1 इयत्ता 10वी। जसं पुस्तक आहे तसं पुस्तक तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे। बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व पुस्तक तुम्हाला भेटलेलं आहे जसं तसं। तुम्हाला या स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला एवढं दिसणार नाही स्क्रीनवर, तुम्ही तुमच्या ॲपमध्ये जर डाउनलोड केलं तर हे तुम्हाला क्लिअर दिसणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, किंवा अक्षर छोटे वगैरे असे काही प्रॉब्लेम येणार नाही आहे। तर बघा, या अशा प्रकारचे सर्व पुस्तक वगैरे तुम्हाला हे सर्व पुस्तक भेटून जाणार आहे। तर हे झालं पुस्तकाविषयी। तर तुम्ही म्हणाल अरे हे सगळं तुम्ही सांगितलं यूज कसं करायचं काय, पण बाबा महत्त्वाचं सांगणे ॲप कोणते? तर चला मित्रांनो, तुम्हाला थोडाही टाईम न घालवता तुम्हाला इथं सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे महाराष्ट्र स्टेट बोर्ड, असं टाईप करायचं आहे डायरेक्ट, महाराष्ट्र स्टेट बोर्ड्स। बघा, महाराष्ट्र स्टेट असं केलं तर तुम्हाला वर या ठिकाणी ते स्टेट बोर्ड बुक्स ॲप म्हणून, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हे बघा इन्स्टॉलेडमध्ये तुम्हाला येते महाराष्ट्र स्टेट बोर्ड बुक्स। तर त्याच्यावर तुम्हाला जायचं आहे, आणि अशा प्रकारचं हे ॲप आहे, हे खूप असं अतिउत्तम असं ॲप आहे। त्या ॲपविषयी अजून सारी माहिती सांगायची असेल तुम्हाला तर बघू शकता तुम्ही, या ठिकाणी 4.1 रेटिंग आहे या ॲपची, आणि त्यानंतर 500K+ डाउनलोड्स आहेत, आणि हे जे ॲपची साईज पण भरपूर नाही, फक्त 7.1 MBचा हा ॲप आहे। तुम्ही तुमच्या ॲपमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता। स्टोरेजचा पण प्रॉब्लेम नाही येणार, कारण 7 MB म्हणजे भरपूर नाही आहे, 7 MBमध्ये खूप छोटा स्पेस आहे।
तर अशा प्रकारचं हे ॲप आहे. चला बघा मित्रांनो, या प्रकारचं हे असं एक ॲप होतं. त्या ॲपमधून तुम्ही सर्व पुस्तकं तुम्हाला भेटत होती. या ठिकाणी तुम्ही बघितले आता यूज कसं करायचं आहे कसं नाही. आता तुम्ही सर्व शिकलेला हे ॲप यूज कसं करायचं ते तुम्ही शिकलात. ओके, तर ते सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सर्व पुस्तकं भेटून जातात. ह्या ॲपमध्ये 1 ते 12वीपर्यंतची सगळे पुस्तकं तुम्हाला भेटणार. तर तुम्ही डाउनलोड करू शकता. काय 7 MBचे ॲप आहे फक्त, जास्त नाही. काही जास्त असतं वगैरे तर मग एक वेगळं होतं, पण 7 MBचे ॲप आहे फक्त. तर तुम्ही डाउनलोड करू शकता. चला मित्रांनो, आता तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं होतं एक टिकटॉकचा व्हिडिओ तुम्हाला मी भरपूर जणाला शेअर पण केला होता व्हॉट्सअपवर. त्या व्हिडिओ 1.2K प्लस व्ह्यूज गेलेले आहेत आता. तर धन्यवाद मित्रांनो, असाच सपोर्ट करा. आपण केला मिलियनमध्ये पण नेऊ काय. तर थँक्यू मित्रांनो, मनापासून धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ बघितल्यामुळेच मी एवढा व्हिडिओ वरी चालला आहे. प्रत्येक व्हिडिओ जर असा जात राहणार, हळूहळू सगळे व्हिडिओ जात असते. नवीन जरा थोडं ताण होणार आपला. तर असे व्हिडिओ नंतर वरी जाणारच आपले. आता समजा हे एक व्हिडिओ गेलेला आहे आपला 1.2K गेलेला आहे, अजून एक व्हिडिओ मागून येईल, अजून एक व्हिडिओ चलन. असे प्रत्येक व्हिडिओ एक ना एक व्हिडिओ असं प्रत्येक वेळेस एक व्हिडिओ चलतच असतो. तर तुम्ही सपोर्ट केला तर मित्रांनो अजून पुढे जाईन मी. अजून अशा प्रकारची माहिती देत राहीन, कारण माहिती द्यायला मला आवडते, तुम्हाला माहिती घ्यायला आवडते. बघा व्हिडिओ मराठीत व्हिडिओ बघा शक्यतो. हिंदीमध्ये काय, हिंदी तर सगळंच बनवतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.